हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी प्रीतीमध्ये। आणि पुन्हा एकदा मी तुमच्यासोबत खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे। त्याआधी म्हटलं माझ्या गार्डनची छोटीशी तुम्हाला एक झलक दाखवून द्यावी, म्हणून मग मी हे माझे सगळे प्लांट्स दाखवते आहे तुम्हाला। आणि इकडे हा सूर्य छान असा मावळतो आहे। तर आजचा व्हिडिओ आहे की मी पीठं कशी भरते। आणि त्यासाठी आता हे आधी जे सगळ्या डब्यांमध्ये आपले आधीचे जे पीठं उरलेले असतात ना, थोडे थोडे जेवढे जे काही असतील ते मी आधी सगळे रिकामे करून घेते आहे डबे, आणि ते बाजूला काढून ठेवते। त्याच्यानंतर जे रिकामे झालेले डबे असतात ते सगळे घासून घ्यायचे आहेत, कारण त्यांना काय होतं, आपले नेहमी पिठाचे वगैरे हात लागत असतात। तसं आपण सांभाळूनच वापरतो जेणेकरून त्यांना खराब हात लागू नये, पण तरी लागत असतात तर ते थोडे खराब दिसायला लागतात। त्याच्यामुळे आपण त्याला प्रत्येक वेळेला जर घासत राहिलं तर ते नेहमी नीटनेटके आणि टापटीप दिसतात। सगळे डबे धुवून झाल्यानंतर एका स्वच्छ कॉटनच्या कपड्याने आपल्याला त्याला पुसून घ्यायचं आहे। आणि त्याच्यानंतर थोडंसं त्याला ऊन लागू दिलं तर ते खूप छान कोरडे सुकून जातात। आणि डबा तापल्यानंतर मग आपल्याला त्याच्यात पिठं भरायला सुरुवात करायची आहे। आता जे काही मी दळून आणलेलं आहे, जसं की बाजरी आहे, गव्हाचं आहे, ज्वारीचं आहे, कळण्याचं आहे, तर ते सगळे मी आधी गाळून घेणार आहे। आणि त्याच्यानंतर हे जे डबे सुकलेले आहेत आपलेवाले धुवून झालेले आहेत, त्याच्यामध्ये ज्याचे त्याचे पिठं मी भरून घेणार आहे। सगळे पिठं भरून झाल्यानंतर जे आपण डब्यामध्ये डबा रिकामा करताना जे पिठं काढून ठेवले होते ना, तर ते एका कॅरीबॅगमध्ये मी टाकून घेते अशा पद्धतीने। आणि ते वरच्यावर सगळ्यात आधी मग वापरलं जातं, जेणेकरून ते जास्त खराब होत नाही। त्याच्यामध्ये दुसरं ताज्या पिठामध्ये बाशी पहिलं जे असतं ना, ते पीठ टाकण्यापेक्षा आधी आपण ते एका कॅरीबॅगमध्ये काढून ठेवायचं आणि ते वरच्यावर आपण वापरून टाकायचं, म्हणजे मग लवकर वापरून पण होऊन जातं आणि त्याच्यामुळे दुसरं बाकीचं जे पीठ आहे ते खराब होत नाही। आणि आता पीठ गाळताना वगैरे थोडीफार किंवा भरताना थोडंफार पिठाचे हे उडतेच, त्याच्यामुळे ते डबे आपण आता पुन्हा एकदा कापडाने स्वच्छ करून घेतले आणि त्याच्यानंतर मी त्याच्या जागेवर ठेवून देणार आहे डब्यांना। आणि त्याच्यानंतरची खूपच महत्त्वाची स्टेप म्हणजे जे काही आपल्या दळण्यासाठीच्या ज्या पिशव्या असतात ना, त्या लगेच आपल्याला पाण्यातून काढून धुवून घ्यायच्या आहेत। आता मी ह्या 2 पाण्याने धुवून घेणार आहे, कारण काय होऊन जातं, ते आपण तशा ठेवल्या ना तर त्याच्यात कीड किंवा आळ्या लागण्याची शक्यता असते। आणि धुवून जर ठेवल्या तर त्या नेहमी क्लीन राहतात। आणि जेव्हा पण आपल्याला दळण दळायचं तेव्हा ते वेगळ्या स्वच्छ करण्याची गरज पडत नाही। तर तुम्ही जी बघितली ना, त्या जी फरची आहे काळी, तिचं तोडण्याचं काम चालू आहे, कारण तिथं ना आम्हाला फ्रीजसाठी जागा करायची आहे। कारण इकडं किचनमध्ये इकडं थोडं जास्त जागा आटून घेतं आहे ते फ्रीज, आणि त्याच्यामुळे म्हटलं तिकडं जर सरकवलं तर मग किचन थोडा मोठा होईल। इकडं पण आम्ही हे इन्व्हर्टर ठेवण्यासाठी आणि वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी इकडं हे जागा केली। इकडं पण सगळा हा पसारा झाला, घाण झाली आहे। आणि हे फरची तोडण्याचं काम चालू आहे। आम्हीच बसवली होती ती, पण तेव्हा लक्षात नाही आलं की फ्रीजसाठी आपण इथं जागा सोडू शकतो असं म्हणून। आणि असं पण आता फर्निचर झाल्यानंतर बाकीचे डबे वगैरे तिकडे चालले जातील, त्यामुळे ही एक फरची आम्ही काढून टाकली आहे। आणि तिथं त्यांनी ते सिमेंट वगैरे लावलं, त्याच्यावर कलर वगैरे नंतर येईलच। आता तुम्ही बघू शकता पूर्ण डब्यांवर त्याच्यावर सगळी धूळ बसलेली। आता ते फरचीचं तोडण्याचं काम झालं ना, आणि इकडं मी हा पसारा सगळा आणून ठेवला आहे त्या फरचीवरचा, आणि सगळं आता हे परत पुन्हा आवरावं लागणार आहे मला। आणि हे फ्रीज आता इकडं जाणार आहे, तर ते मी नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच की फ्रीज ठेवल्यानंतरचा लुक कसा झाला आहे ते। तर हे सगळं आता पहिले आवरून घेते, खूप जास्त घाण झालेली आहे। तर डबे बघू शकताय तुम्ही, आताच मागे डबे घासले होते त्यांच्यावरती सगळी किती धूळ आलेली हा तुम्ही बघू शकताय। आणि आमच्या इकडं ना खानदेशमध्ये भाद्रपद महिन्यामध्ये पूर्ण घराची साफसफाई काढतात, म्हणजे भाद्रपद काढतात असं म्हणतो आम्ही। आणि ते मला काढायचं होतं, पण पाऊस पण खूप चालूच होता। आताच 2 दिवसापासून पाऊस थांबलेला आहे। हां, वाळल्यावर आता पण सरकलं चालेल, पण पाणी मारावं लागणार त्याला। आणि सध्या घरात ना फर्निचरचं काम पण सुरू झालेलं आहे, म्हणून माझे व्हिडिओ पण मला शूट वगैरे करता येत नाही आहे। आणि हे फ्रीज इकडे ठेवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, पण केशव म्हणत होता मला इथं उभं राहायचं, माझा व्हिडिओ घे। तर असं इकडं फ्रीज दरवाजाच्या मागे येऊन जाईल, आणि हे पाते आपल्याला म्हणजे त्याची पूर्ण जागा आपली वाचते आहे। ह्याच्यामुळेच मग आम्ही इथं फ्रीज इकडे सरकवण्याचं डिसिजन घेतलं, जेणेकरून किचन खूप जास्त स्पेशियस होऊन जाईल। तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते, आणि आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल। आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा। अजून पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, बाय।